बाप रे, किती उंच! ह्याच्यापेक्षा पण उंच इमारती असतील मुंबईत, पण ही सुद्धा बिल्डिंग हे उभ्या राहिला तर असं वाटतं की आपल्यावर पडतली आहे की काय. अरे बाप रे, किती मोठी बिल्डिंग आहे ती बघा. तर आता आम्ही जातो गाढव नाक्यावर. मालवणी बोलता येता बघून लोक अशी तोंडावर बघतात. पण तरी पण मी काय मालवणी बोलायचं सोडूचही नाही. हा हो म्हणता, हो गाव नाही आणि मुंबई असा मोबाईल सांभाळून ठेव, कोण ओढून घेऊन जायत म्हणता. ह्या असा आमचा भांडू टेंबीपाडा रोड 5 मंदिर. आता आम्ही 5 मंदिरात पण जाणार आहोत.